नमस्कार, आज मी तुम्हाला रव्यापेक्षा वेगळ्या उपम्याची रेसिपी दाखवणार आहे। हा उपमा खायला खूप छान लागतो आणि मस्त मऊ असा उपमा होतो आणि रव्याच्या उपम्यापेक्षाही लवकर होतो। चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया। हे मी 2 कप पोहे घेतले आहेत। जाड किंवा बारीक कोणतेही चालतील। आता हे वाटून घेऊया आपण। थोडेसे जाडसर असे रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत। हे बघा अशा प्रकारे। आता हे आपण भाजून घेऊया। 2 चमचे मी तूप घेतला आहे। पोहे वाटल्यावर 1 कप झाले आहेत। ते आता आपण चांगले खरपूस साधारण लाईट ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। एकदम स्लो फ्लेमवर भाजायचे आहेत। थोडासा सोनेरी कलर यायला लागला की आपण गॅस बंद करून टाकायचा। आता हे झाले आहेत। एका ताटलीत आपण काढून घेऊया आणि आता उपमा बनवायला घेऊया। साधारण 4 ते 5 चमचे मी तेल घेतला आहे। अर्धा चमचा राई घेतली आहे, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत, 1 चमचा आलं किसून घातलं आहे आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे। फ्लेवर ॲब्झॉर्ब होऊ दे। आता 1 कांदा मी बारीक चिरून घातला आहे आणि हा आता आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा मऊ झाला आहे। आता यामध्ये आपण भाज्या घालूया। थोडेसे मटार घातले आहेत, 1 ही भोपळी मिरची एकदम बारीक चिरून घातली आहे, गाजर अर्ध बारीक चिरून घातला आहे किंवा किसूनही घातलं तरीही चालेल आणि हेही थोडंसं परतून घेऊया। 2-3 मिनिटं छानपैकी परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर। आणि यात आता 1 टोमॅटो बारीक चिरून घातला आहे, तोही आपण परतून घेऊया थोडासा। भाज्या चांगल्या परतून झाल्या की यात आता मी 2.5 कप पाणी घालणार आहे। 1 कप आपण वाटलेले पोहे होते त्याप्रमाणे 2.5 कप मी पाणी घेतलं आहे। 1 चमचा साखर घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे। चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि आता झाकण मारून उकळी काढायची आहे। साधारण 5-1 मिनिटं उकळवायचं आहे आपल्याला। भाजलेला पोह्याचा रवा घालूया आणि मिक्स करूया। गॅस एकदम स्लो करायचा आणि मिक्स करायचं आणि 1 मिनिट झाकण मारून आता आपण शिजू देऊया। पाणी चांगलं ॲब्झॉर्ब होऊ दे। आणि आता यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित। छान परतायचं आहे। तूप व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे। मस्त सुटसुटीत असा उपमा रेडी होतो। मऊसूत आणि सुटसुटीत आणि रव्याच्या उपम्यापेक्षा मस्त लागतो। एकदा नक्की ट्राय करून बघा। अशाच नवीन सोप्या आणि हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा। बाय, थँक्यू।